नमस्कार. आम्ही मालवणचे चेडवा या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप स्वागत. गावची ओढ लहानपणापासूनच. गावचा पाऊस खूप छान असतो, डेंजर असतो हे पप्पांकडून ऐकलेले. पण लहान असताना काकाच्या लग्नाला एक पूर बघितलेला, पण शाळा असल्यामुळे जास्त दिवस नाही राहता आलेला. खरा गावचा पावसाचा अनुभव काय असतो तो नाही बघितलेला. असाच एक क्षण आला. पेंटिंग करण्याची आवड म्हणून गावी 2019ला गणपतीच्या भिंतीवर चित्र काढण्यासाठी म्हणून मी आणि काका गेलो. यंदा काही कोविडमुळे जाणं पॉसिबल नाही झालं. गेलो त्या दिवशी खूप ऊन होते, मात्र पुढचे 10 ते 12 दिवस कंटिन्युअस पाऊस होता. चित्र काढून झालं. त्यानंतर गावी पूर येईल असे बोलायला लागले. शेवटी हो रिलोच. घरच्या अगदी बाजूला कर्लीची खाडी, तो पण इतको इलो. खूप रस्ते गाडी बंद झाले, पण खरंच तो सुखद अनुभव आणि न विसरणारे क्षण खूप छान होते. लाल मातीतून वाहणारं पाणी, झरे, धबधबे सगळं अविस्मरणीय होतं. नुकसान देखील झालं शेतीचं थोडीफार, पण म्हणतात ना, कोकणात देवाची शक्ती खूप आहे. अगदी तसंच जी शेती पाण्याखाली गेलेली त्या शेतीला अगदी हवं तसं ऊन भेटून ती परत हिरवीगार झाली. गावी होरी लोकी नदीतून येणारे नारळ जमा करणे मी पहिल्यांदा बघितलेला, जे आपण मुंबईत नाही बघू शकत. ही एक वेगळीच मजा आहे. काकाने हीच मजा बघण्यासाठी होडीने कोंड्यात फिरवलं. छान भारी वाटलं. वेगळंच गाव बघितलं. शेती पूर्णपणे पाण्याखाली होते.
नारळ पाण्यावर तरंगत होते. सरपटणारी प्राणी, नदीचा किनारा कोणता तेच समजत नव्हते.